अकोल्यात पोलीस दलात भरतीकरिता 19 जूनपासून सुरुवात झाली होती. या भरतीकरिता एकूण 21,853 उमेदवारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरले होते. यामध्ये 16,161 पुरुष उमेदवार तर 5,691 महिला उमेदवार तसेच एक तृतीय पंक्तीचा समावेश होता. मैदानी चाचणी पार केलेल्या आणि गुणवत्तेच्या आधारावर आज या उमेदवारांची अकोला शहरातील 4 केंद्रावर लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. सुमारे 15,000 उमेदवारांनी शारीरिक आणि मैदानी चाचणी दिली होती. यापैकी 6,230 उमेदवारांनी उत्तीर्ण झाले होते तर यापैकी आज 2,384 महिला आणि पुरुष उमेदवारांनी लेखी परीक्षा दिली. तर या संपूर्ण परीक्षा केंद्राचा परिसर CCTVच्या निगराणीखाली होता. तर लेखी परीक्षेकरिता उमेदवारांकडे पेन, पेन्सिल, खोडरबर, घड्याळ, मोबाईल, ब्लूटूथ, बटन कॅमेरा किंवा इतर इलेक्ट्रॉनिक साधने परीक्षेच्या वेळी सोबत ठेवण्यास बंदी घालण्यात आली होती. लेखी परीक्षेच्या वेळी उमेदवार कॉफी अथवा गैरप्रकार करण्यासाठी वरील वस्तूंचा वापर करत असल्यास अथवा एखादा डमी उमेदवार आढळल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला होता. जिल्ह्यातील सत्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817.